आता पुढच्या बातम्यांकडे वळूयात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे विरुद्ध महाजन सामना रंगण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणं शक्य नसल्याचं वक्तव्य मंत्री गिरीश महाजनांनी केलं आणि त्यांच्या या वक्तव्यावरती जरांगे पाटलांनी नाराजी व्यक्त केली. दिलेला शब्द फिरवू नका, फडणवीसांचं नाव खराब करू नका, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला. जी मागणी आहे ती सरसकट द्यावं. मी आधी सांगितलं आहे, त्यांच्याकडे जाऊन बसलो होतो मी चार वेळा, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं स्टेजवरून सरसकट देणं हे कदापि शक्य नाही आहे. आता जेवढे आपल्याला त्या ठिकाणी दाखले काढता आले, कुणबी समाजाचे तेवढे आपण काढलेले आहेत, तेवढ्या लोकांना आपण सर्टिफिकेट देतोय, पण कुठल्या कायद्यानुसार देणार, कुठल्या नियमानुसार देणार, हाही मोठा प्रश्न आहे. चार दिवसात त्यांनी सांगितलं होतं एक महिन्याचा वेळ द्या, नोंदीचा अहवाल बनवू, कायदा पारित करतो, हे त्यांचा शब्द आहे. त्यांनी वेगळे विधानं करू नये आणि मराठा समाजाला नडण्याचं काम करू नये त्यांनी, कारण चुकीचं स्टेटमेंट त्यांनी करू नये. कारण त्यांच्या पुऱ्या रेकॉर्डिंग आमच्याकडे, शूटिंगसुद्धा आहेत मीडियावरती, पुऱ्या राज्यात व्हायरल करून आम्ही त्या पुन्हा एकदा.